नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण स्नोफ्लेक्स कसे बनवायचे ते बघणार आहोत। 9 सेंटीमीटर बाय 9 सेंटीमीटरचा एक चौरस, त्याच्या चारही बाजूंना आपल्याला 2.5 सेंटीमीटर वर एक पॉइंट ठेवून घ्यायचा आहे। आपण इथे रिफिल संपलेलं पेन वापरणार आहोत, ज्याच्यामुळे फक्त तिथे रेष उठेल, पण जेव्हा तुमचं स्नोफ्लेक तयार होईल त्यावेळी ती रेष तिथे दिसणार नाही। आता इथे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे। घडी घालून झाल्यानंतर आपल्याला एका साइडला गम लावून ती चिकटवून घ्यायची आहे। रुंदीच्या बाजूनी आपल्याला चारही कोपऱ्यांवर 5 मिलीमीटर म्हणजेच अर्धा सेंटीमीटर वर एक एक पॉइंट ठेवून घ्यायचा आहे। पुन्हा एकदा आपल्याला हे पॉइंट जुळवून घ्यायचे आहेत, पण रिफिल संपलेल्या पेनानेच। हे झाल्यानंतर आपल्याला उघडून घ्यायचं आहे। हे एका पॉकेट सारखं दिसेल, तुम्हाला दिसतील इथे 3 लाईन्स आहेत, त्यातली मधली लाईन आपल्याला आतमध्ये ढकलायची आहे आणि ज्या बाजूच्या 2 लाईन आहेत त्या एकमेकांवर जुळवून घ्यायच्या आहेत। दुसऱ्या बाजूलाही तसंच करायचंय। मधोमध लांबीवर आपला कागद दुमडून घ्यायचा आहे आणि तिथे बरोबर मध्यभागी आपल्याला गम लावून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा, फक्त मध्यभागी आपण गम लावणार आहोत, बाकी कुठेही गम लावायचा नाही। आता अशा प्रकारे अजून 4 पीसेस आपण बनवून घेणार आहोत। आता रुंदीची जी बाजू ओपन आहे तिकडे आपण 1.5 सेंटीमीटर वर एक खूण करून घेणार आहोत आणि लांबीवर दोन्ही बाजूला आता आपण जिथे खूण केली तिथपासून 2 सेंटीमीटर वर एक एक खूण करून घेणार आहोत। आता आपल्याला हे 3ही पॉइंट जुळवून घ्यायचे आहेत। खालच्या बाजूला जिथे आपण मगाशी लांबीवर फोल्ड करून घेतलं होतं तिथनं साधारण 1 ते 1.5 सेंटीमीटर अंतरावर एक पुसटशी रेष आखून घ्यायची आहे आणि त्या रेषेचा अंदाज घेऊन आपल्याला दोन्ही बाजूला छोटे त्रिकोण आखायचे आहेत। आता आपण हे कापून घेऊया। दोन्ही बाजूंनी उघडून घेतल्यानंतर साधारण हे असं दिसायला हवं। हा पीस आपण दुसऱ्या पीसवर ठेवून त्याच्या बाजूनी आखून घेणार आहोत आणि नंतर ते कापून टाकणार आहोत। आता आपल्याला ते बरोबर मध्यभागी गम लावून चिकटवून घ्यायचे आहेत। सगळ्यात शेवटचा गम आपण पुन्हा एकदा एका बाजूला मध्यभागी लावणार आहोत आणि दुसरी बाजू खेचून घेऊन त्या दोन्ही बाजू एकत्र चिकटवणार आहोत आणि अशा तऱ्हेने आपलं स्नोफ्लेक्स तयार झालं।